कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. बेलेकेरी हिंगा समुद्रातली पाळा थांबवण्यासाठी बांध घालचो जरुरी. भाजपा राज्य उपाध्यक्ष रुपाली नाईक हेमगेली मागणी. कारवार. भाजपा राज्य उपाध्यक्ष रुपाली नाईक हेमी सांगले की अंकोला तालुक्यातल्या बेलेकेरी हिंगा मच्छीमाराली बोटी सुरक्षित येवचे उचीसाठी समुद्राची पाळा थांबवच्याक बांध घालचो प्रस्ताव हा आमदार असताना सरकाराकडे मांडिलो. सध्याच्या सरकारान या प्रस्तावाक प्रतिसाद देऊन बांध घालचो अशी मागणी भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाचे माजी आमदार रुपाली नाईक यांनी सांगले. बांध घालची अशी मागणी हावे 2021 सालाक त्यावेळचे मत्स्य मंत्री एस अंगार हेमचेकडे केली. त्यावेळार एस अंगार हेमी आवश्यक कारवाई करचे निर्देश दिले. मंत्री एस अंगार हेमगेल्या सूचनेनुसार 29 जून 2021 सालाक बेलेकेरी हिंगा बांध घालच्या प्राथमिक सर्वेक्षणा खातीर 24 लाख आणि बांधकामा खातीर 20 कोटी रुपयाचे अनुदान मंजूर करचे निर्देश दिले. बेलेकेरी बंदरा लागीं स्मशानभूमी बांदून बांधाचो आराखडो तयार करचे खातीर आणि समुद्र पर्यावरणाचे परिणामाचो अभ्यास करचे खातीर 24 लाख रुपये मंजूर केले. नंतर 2023 सालाक CWPRS पुणे या संस्थेन अभ्यास करून बांध घालचो जरुरी आसा असो अहवाल दिलो आणि 40 कोटी रुपयाचे अंदाजपत्रक तयार केले. नंतर सरकार बदलल्यान बांध घालचो विषय ठप्प जालो. म्हण आताचे सरकार प्रभारी मंत्री आणि आमदार सतीश सेल हेमी बेलेकेरी बंदराचेर समुद्राची पाळा थांबवण्यासाठी बांध घाल मच्छीमाराला हितासाठी काम करू जाय असे राज्य भाजपा उपाध्यक्ष रुपाली नाईक हेमी सांगले. आतापर्यंत या बंदराचेर 2 दुर्घटना झाली असतात. बांध घायलान ही समस्या सुटली आणि पावसाळ्यात बोटी सुरक्षितपणे थांबवचे शक्य जातले. म्हण राज्य सरकारान जातीतले बेगी बांध घालून बेलेकेरीतल्या मच्छीमाराक मदत करची अशी विनंती राज्य भाजपा उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाचे माजी आमदार रुपाली नाईक यांनी सांगले. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट रायकर मेनर कायकिनी रोड कारवार.